नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कार्मिक मंत्र्यान केलो श्री वीरभद्रेश्वर देवळाच्या आवारात अग्निप्रवेश. शिरसी. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या शिरसी भाशी ग्रामपंचायत व्याप्तीच्या नरूर ग्रामाच्या श्री वीरभद्रेश्वर देवस्थानाच्या आवारात भक्ताबरोबर कार्मिक मंत्री श्री शिवराम हेब्बार यांनी अग्निप्रवेश केलो. भाशीच्या श्री वीरभद्रेश्वर तसेच नागचौडेश्वरी नूतन मूर्तीचे प्रतिष्ठापन कार्यक्रमात भाग घेईल त्यांना बाजूनच चलच्या प्रतिवर्षाप्रमाणे भक्ताला सांगण्याची अग्निप्रवेश चलताना आपण स्वतः मंत्र्यान वचून त्या कार्यक्रमात भाग घेऊन अग्निप्रवेश केलो. तेमी दाखयल्या या उत्साहान आणि साहसान या मंत्र्याला भक्तीची त्या क्षेत्राच्या जनतेन प्रसन्नता व्यक्त केला. कारवार समुद्रा येळेर उदकाचे पाळ आणि वारो खूप वेगान सुरू झाला. सावधानतेची गरज. कारवार. गरमेचे दिवस तितूंत विद्यार्थ्यांली शाळा अजूनही सुरू जाली ना. भुरग्यांक घेऊन मौज मस्ती करूक म्हण पालक समुद्रा येळेर आपल्या पोरांक घेऊन येतात. त्यांना समुद्राचे पाळ पळोवंक आकर्षित दिसतात आणि त्या पाळाक पळोवन पोरां समुद्रात उतरची हट्ट धरून समुद्रात उतरतात. पण गेल्या 2 दिवसांच्यान कारवारच्या अरबी समुद्रात पाळाचो वेग आणि वारो अतिशय खूप जाल्ल्यान समुद्रात उतरची धैर्य कोणाकच जायना. तरी पण असल्या वेगाच्या वाऱ्यान आणि व्हड अशा येवच्या पाळान प्रवाशान सावधानतेची खबर घेऊ जाय असे दिसून येता. सार्वजनिकाक विशेष कळवणी. चित्ताकुला ग्रामपंचायत व्याप्तीत आझाद मैदान ते राष्ट्रीय महामार्गाच्या जोड रस्त्याच्या दोन्ही बाजून प्रत्येक आयतवाराक साते बाजार सुरू करूक चित्ताकुला ग्रामपंचायतीन परवानगी दिला. हेजेन सार्वजनिकाक कारवार बाजारा वयचो वेळ आणि खर्च वाचतलो. सार्वजनिकान आपापली वाहनां व्यवस्थित जाग्यार थांबोवन हो बाजार यशस्वी करूक सहकार करचे असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकाक कळयला. मलवळ्ळी ग्रामपंचायत पिडिओली बदली रद्द करची मागणी. येल्लापूर. गेल्ले 1 वर्साच्यान अगदी व्यवस्थितपणान काम करच्या ग्रामपंचायत पिडिओक थिंच्यान बदली करची नाका म्हूण ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थान कार्मिक मंत्री श्री शिवराम हेब्बार यांका विनंती अर्ज दिला. येल्लापूर तालुक्याच्या माविनमने मलवळ्ळी ग्रामपंचायतीचो पिडिओ मंजुनाथ अंकद हेमका मलवळ्ळी ग्रामपंचायतच्यान बदली करून दुसरे कडेन घायले जाल्यार तालुक्याच्या 40 किलोमीटर पयस आशिल्ल्या या मलवळ्ळीत येऊक दुसरो अधिकारी तयार जायनात. अशा वेळार आत आशिल्लो पिडिओक मंजुनाथ अंकद हेमका दुसरे कडेन गेल्यार या पंचायतीत कोण ना म्हण जर ह्या पिडिओक बदली करची उरल्यार दुसरो पिडिओ या मलवळ्ळी ग्रामपंचायतीत हजर जाल्यानंतर या पिडिओक दुसरे कडेन वचूंक काय हरकत ना अशे ग्रामस्थान लिखीत अर्जी कार्मिक मंत्र्याक दिली. तेजी प्रत उत्तर कन्नड जिल्हा पालकमंत्री श्री कोटा श्रीनिवास पुजारी हेमका धाडला. या वेळार मलवळ्ळी ग्रामपंचायत अध्यक्ष मंगला कुणबी, उपाध्यक्ष सुब्बण्णा कुंटगाळी, सदस्य दीपक भट, महाबळेश्वर भट, रंजना उलसवार हेमी हजर आशिल्ले. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पानां, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार.